पुण्याच्या दिशेनं भरधाव वेगानं येणाऱ्या ट्रकनं मागून दुचाकीला जोरदार धडक दिली। ही दुचाकी रस्त्याच्या कडेवरून चालणाऱ्या एडगाव येथील रामचंद्र आकाराम रावराणे यांना जाऊन धडकली। या रावराणेंसह दुचाकीवर असलेला बबलू नामक तरुण हा गंभीर जखमी झालाय। दोन्ही जखमींना ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले। यातील रावराणे यांना अधिक उपचारासाठी कणकवली इथं नेत असताना फोंडा इथं त्यांचा मृत्यू झाला। बबलू यांच्यावर कोल्हापूर इथं उपचार सुरू आहेत। अपघातानंतर ट्रक चालक पसार झाला। त्याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला। सकाळपर्यंत ट्रक चालक आणि मालक पोलीस ठाण्यात हजर न झाल्यानं एडगाव ग्रामस्थ आक्रमक झाले होते। त्यांनी सकाळी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती। जोपर्यंत दोघांनाही पोलीस ठाण्यात हजर केलं जात नाही तोपर्यंत मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात येणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली होती। अखेर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसमोल यांनी आश्वासन दिल्यानंतर जमाव शांत झाला। अपघातात मयत झालेला रावराणे हे होळीनिमित्त गावी आले होते। मंगळवारी बाजारपेठेत फेरफटका मारायला गेले असता काळानं त्यांच्यावर घाला घातला।